एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत केलेल्या अभूतपूर्व ऐतिहासिक बंडानंतर राज्यातील राजकीय संघर्ष शिगेला पोहोचला. महाविकास आघाडीचे सरकार कोसळलं आणि भाजपनं शिंदे गटाला पाठिंबा देत नवं सरकार बनवलं. त्यानंतर ठाकरे आणि शिंदेंमधला वाद रस्त्यापासून ते कोर्टापर्यंत प्रचंड तापलाय. महत्वाचं म्हणजे हा संघर्ष इथलेच थांबलेला नाहीये, तर त्याच्या ठिणग्या आता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा उडत आहेत. अजित पवार यांना विरोधी पक्षनेते केल्यामुळे जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चा होत्या. त्यावर मी नाराज नाही असा खुलासा खुद्द जयंतरावांनी केला होता. पण आता विरोधी पक्षनेते पदावरून जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात वाद झाला आणि तोही शरद पवार यांच्या समोरच अशी माहिती मिळतीय. सूत्रांच्या हवाल्यानं ही माहिती समोर आली आहे. शरद पवारांच्या सिल्वर ओक बंगल्यावरती राष्ट्रवादीच्या महत्वाच्या नेत्यांची एक बैठक पार पडली. अजित पवार यांना विरोधी पक्ष नेता म्हणून 30 ते 35 आमदारांनी पाठिंबा दिला होता, त्यामुळे अजित पवार यांची नियुक्ती निश्चित करण्यात आली. तत्पूर्वी जयंत पाटील यांनी अजित पवार यांच्या नियुक्तीचं पत्र हे विधानसभा अध्यक्षांना वेळेत दिलं नव्हतं. प्रफुल्ल पटेल यांनी 2 वेळा फोन करून पाठपुरावा केल्यानंतर ते देण्यात आलं. यावरूनच पाटील नाराज असल्याचं बोललं जात होतं. त्याचेच पडसाद पवारांच्या या बैठकीमध्ये पडले. अजितदादा आणि जयंत पाटलांमध्ये शाब्दिक वाद झाल्याचं सांगितलं जात आहे. अखेर शरद पवार यांनी मध्यस्थी करत जयंत पाटील यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला अशी माहिती आहे. सूत्रांच्या हवाल्यानं ही माहिती समोर येते. अर्थात राष्ट्रवादीमध्ये शरद पवार यांचा शब्द अंतिम असतो, त्यामुळे जरी हा वाद झाला असला तरी पुढे त्याची धार फारशी वाढेल असं राजकीय निरीक्षकांना वाटतंय. असो, एकूणच घर फिरलं की घराचे वासही फिरतात असंच काहीसं शिवसेनेचे मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा आता दिसू लागलंय. या राजकीय घडामोडींवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तुमचं मत लिहून हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. राजकारणासह सर्व प्रकारच्या बातम्या सविस्तर वाचण्यासाठी लोकमत.com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.